पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील मुख्य आरोपी नीरव मोदी याला विशेष न्यायालयानं फरार घोषित केले. दरम्यान याबाबत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी नीरव मोदी, मेहुल चोक्सी आणि इतर जे आरोपी आर्थिक गुन्हे करून बाहेरच्या देशात फरार झालेत त्यांच्या विरुद्ध गुन्हेगार हस्तांतराची कारवाई चालू आहे अशी माहिती दिली आहे. भारत सरकार या बाबतीत योग्य ती पावले उचलून अशा आर्थिक गुन्हेगारांच्या मुसक्या लवकरच आवळल्या जातील असं देखील ते म्हणाले. पाहूया. नीरव मोदी, मेहुल चोक्सी आणि इतर जे आरोपी आर्थिक गुन्हे करून बाहेरच्या देशात फरार झालेत त्यांच्याविरुद्ध गुन्हेगार हस्तांतरांची कारवाई चालू आहे. परंतु या गुन्हेगार हस्तांतरांच्या कारवाई ही प्रक्रिया एवढी किचकट आणि लांबलचक आहे, त्याच्यामुळे वेळ लागतो. पण मला खात्री आहे की भारत सरकार या बाबतीत योग्य ती पावलं उचलून अशा आर्थिक गुन्हेगारांच्या मुसक्या लवकर वळवण्यात येतील आणि जेणेकरून हे आर्थिक गुन्हेगार आहेत त्यांना आपल्या देशात कायद्याला फेस करण्यासाठी आणावं लागेल.